नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. जोडा तालुक्यातल्या तेरेगाळी तिंबोली यांच्या श्रीकृष्ण देवस्थानाच्या अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न झालं. या भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हांचे भजनी मंडळ व ग्रामस्थान गावातल्यान दिंडीकान केली. टाळ मृदंगाच्या तालार हरिनामाच्या जयघोषात तेरेगाळी ग्रामस्थ तल्लीन जाल्ले पळोवंक मेळटाले. कोणी फुगडी खेळचे तर कोणी हरिनामाच्या गजरात तल्लीन जावन टाळ मृदंगाच्या तालार नाचताले. या दिंडीन गाव प्रदक्षिणा सुरुवात करतात महिलान रस्त्यार प्रत्येक दारामुखार सडा रांगोळी काढून जागजाग्यार या दिंडीचे स्वागत केले. या दिंडीत महिला ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बालगोपाल हेमचे बरोबर भाविक वारकरी ग्रामस्थ सामील झाले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अर्गा ग्रामात श्री महादेव देवस्थानात धार्मिक कार्यक्रम. रात्री नवीन नाटकाचो उद्घाटन प्रयोग. कारवार तालुक्याच्या अर्गा ग्रामाच्या श्री महादेव देवस्थानात सध्याच होम, हवन तसेच धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमानिमित्तान मनोरंजनाच्या कार्यक्रमात प्रतिभावंत नाट्य कलाकार समीत बादेकर हेमी बरयले ಹೊಸ ಬೆಳಕು अर्थात कलेगळ सुत्त या कन्नड नाटकाच्या हस्तप्रतीचे उद्घाटन करून प्रथम प्रयोग यशस्वी रीतीन सादर केलो. या नाटका पुस्तकाचे उद्घाटन अर्गा ग्रामाचे पुरोहित वेदमूर्ती विद्यानंद मोरेश्वर उपाध्याय हेमी केले. वेदिकेचेर आमदार रुपाली नायक, कला सम्राट कारवार रंगभूमी वेदिकेचे प्रधान कार्यदर्शी श्री नागेंद्र उमेश अंचेकर, चिंड्या ग्रामपंचायत अध्यक्ष जितेश के अर्गेकर तसेच जीके राम कन्स्ट्रक्शनाचे मालक प्रसाद जीके हेमी हजर आशिल्ले. या सगळ्या गण्य व्यक्तीन या नाटकाक शुभेच्छा व्यक्त केली. लेखक समीत बादेकर हेमी सगळ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाक आमदार रुपाली नायक हेमी लेखकाक आणि नाट्य कलाकाराक शुभेच्छा दिली. या वेळार 20 पेक्षा जास्त ज्येष्ठ रंगभूमी कलाकाराक सन्मान केलो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती प्रगती उपाध्याय आणि ವಿಜಯಾನಂದ ಅರ್ಗೇಕರ್ ಹೇಮಿ ಸಂಭಾಳನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ರೀತಿಯಿಂದ ಪಾರ್ ಪಾಡಲು. ಇನ್ನೂ ಚಂದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಲಿ. ಇದೊಂದು ಇಂಥ ಕ್ಷಣಗಳು ಪ್ರತಿಯಾಗಿ ಹುಟ್ಟು ಬರುವುದಿಲ್ಲ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ದೊರಕುವುದಿಲ್ಲ. 100ಕ್ಕೆ ಒಬ್ಬರಿಗೆ ಬರುವುದು ಮಾತ್ರ. ಇಂಥ ಅವಿಸ್ಮರಣೀಯ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಚಪ್ಪಾಳೆ ಜೋರಾಗಿ ಇದ್ದರೆ ಇದು ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ ತರುಣ ನಾಟ್ಯ ಮಂಡಳಿಗೆ ಇನ್ನೂ ಅವಿಸ್ಮರಣೀಯ. ನಿಮ್ಮ ಈ ಕಲಾಕೃತಿ ರಾಷ್ಟ್ರ ಮಟ್ಟಗಳಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಪ್ರದರ್ಶನ ನಿಮ್ಮ ಈ ಕಲಾಕೃತಿ ರಾಷ್ಟ್ರ ಮಟ್ಟಗಳಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಪ್ರದರ್ಶನಗಳನ್ನು ಕಾಣಲಿದೆ ಅಂತ. अंकोला हालक्की संघाचो प्रथम वर्षाचो लोककला उत्सव साजरो. अंकोला तालुक्याच्या हालक्की संघाचो प्रथम वर्षाचो लोककला उत्सव कार्यक्रम सादर झालो. या कार्यक्रमात आमदार रुपाली नायक हेमी भाग घेऊन हालक्की समाजाची संस्कृती आचरण विशिष्ट असा. ही लोककला नाश जावचे पयली
फुडली पिळगे पावू जाय तेमी ती जतन करून दवरूं जाय. या समाजाक परिशिष्ट पंगडात समाविष्ट करूं जाय म्हूण खूब दिवसांपासूनची मागणी प्रलंबित आसा. संबंधित केंद्र मंत्र्याक पत्र बरोवन प्रक्रिया सुरू आसा. या समाजाक एसटी समाविष्ट करचे सतत प्रयत्न चालू आसात. ते जातले अशें तेमी आश्वासन दिले. या वेळार बीजेपी अंकोला मंडळाध्यक्ष, पदाधिकारी, समाज प्रमुख आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. अंकोला गंगावळी न्हंयेत पण 3 बाल विद्यार्थ्याले मरण. अंकोला तालुक्यात हिल्लूर ग्रामात कडकार हिंगा 3 जण विद्यार्थी न्हंयेत पण मृत जाल्ली घटना घडली. गंगावळी न्हंयेच्या पळयत काळे कोंडी काडूक म्हूण गेले तेन्ना ही घटना घडली अशें कळला. पूजा नायक, दिलीप नायक, नागेंद्र नायक अशी तेमगेली नांवां आसून हे 3 जाण संबंधिकाला घर गेले तेन्ना ही दुर्घटना घडली. घटनास्थळार अंकोला पोलीस वचून पंचनामा जावन प्रकरण दाखल जाला. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.